अक्षरधाम आणि उरी वरील हल्ला असो, कारगिलचे अटॅक असो, पुलवामा मधील हल्ला असो, या सगळ्या गोष्टी पाहता भारताने यापूर्वी संयम बाळगलेला होता, त्यावेळेस सडेतोड उत्तरही दिलेली होती। मात्र अत्यंत क्रूरतेचा कळस म्हणजे 22 एप्रिलला पहलगाम मध्ये अत्यंत निष्पाप निष्कलंक अशा पर्यटकांवरती तब्बल 25 भारतीय पर्यटक आणि एका नेपाळी पर्यटकांवरती पाकिस्तानी दहशतवाद्यांनी अत्यंत निर्घृणपणे त्यांच्यावरती बंदुकांचा गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला। या घटनेचा मात्र भारताने अत्यंत गांभीर्याने त्याची दखल घेतली आणि या घटनेचा निषेध म्हणा किंवा या घटनेचा उत्तर म्हणा भारताने बुधवारच्या भल्या रात्री 1:30 पाकिस्तानातल्या तब्बल 9 दहशतवादी ज्या काही दहशतवादी त्यांचे तळ होते त्याच्यावरती त्यांनी हल्ला केलेला आहे आणि या घटनेचा कुठेतरी उत्तर काढण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे। एकूणच या युद्धजन्य परिस्थितीवरती ही परिस्थिती काय असते, आता सध्या पाकिस्तानच्या त्या म्हणजे पाकिस्तान व्याप्त बॉर्डरवरती किंवा पाक व्याप्त काश्मीरमध्ये काय परिस्थिती आहे याची एक साधारणशी कल्पना असणारे एक ब्रिगेडियर सुमंत दशरथ आपल्याबरोबर थेट पुण्याहून जॉईन झालेले आहेत। ब्रिगेडियर साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे। धन्यवाद। आणि सगळ्यात पहिल्यांदी जय हिंद। आज खूप चांगली कामगिरी भारताने केलेली आहे, आपल्या खूप छान कामगिरी केली आहे आणि मला अतिशय गर्व आहे। नक्कीच ब्रिगेड आपल्या भारतीय सेनेवर आणि बहादूर जे लोक त्या मिशन मध्ये त्यांनी भाग घेतला आणि आपल्या गव्हर्नमेंटवर सुद्धा ज्यांनी हा निर्णायक असा निर्णय घेतला की आपण ऍक्शन घ्यायला पाहिजे आणि ती घेतली। नक्कीच ब्रिगेडियर सुमंत दशरथ यांची थोडीशी माहिती जर द्यायची झाली तर ते 7 मराठा लाईट इन्फंट्री मधून आहेत, हेलिकॉप्टरचे पायलट आहेत। त्यांनी ऑपरेशन पराक्रम आणि ऑपरेशन रक्षक मध्ये ते सहभागी होते। त्यांना अनेक वेळेस जम्मू काश्मीर आणि कारगिल सेक्टरमध्ये मोहिमेवरती पाठवण्यात आलेलं आहे। लाईन ऑफ कंट्रोलवरील तसेच दहशतवाद विरोधी अनेक मोहिमांमध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि ती कामगिरी त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने निभावलेली देखील आहे। पुन्हा एकदा ब्रिगेडियर दशरथ, मी तुमचं स्वागत करते। खरं तर हा जो काही आज भारताने ऑपरेशन सिंदूर मधून हा जो काही एक आपल्यावरती केलेल्या हल्ल्याचा किंवा आपल्या निष्पाप पर्यटकांना जे काही मारलेलं होतं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, याकडे आपण एक ब्रिगेडियर म्हणून, आपण एक सैनिक म्हणून आणि आपण अनेक मोहिमांमध्ये भाग घेतलेले एक जवान म्हणून कशा पद्धतीने बघता? हे त्यांना उत्तर देणं खूप गरजेचं होतं की आपल्या देशात येऊन जे टेररिस्ट असतात, आतंकवादी असतात, त्यांनी आपल्या निष्पाप लोकांना मारणं याचं उत्तर देणं खूप गरजेचं आहे आणि ते उत्तर नुसतं लोकल लेवलवर देणं गरजेचं नाहीये। ते उत्तर आपल्या राष्ट्रीय स्तरावर आणि इंटरनॅशनल लेवलवर देणं खूप गरजेचं आहे, कारण हे आतंकी संघटन आहेत, त्यांचे जे वरचे लोक आहेत जे त्यांना कंट्रोल करतात, त्यांना एक मेसेज आहे की बाबा तुम्ही असं काही ऍक्शन केलं आमच्या देशात तर त्याला सडेतोड उत्तर आम्ही देऊ शकतो आणि ही आमची आर्म फोर्सेसची काबिलियत आहे। आणि त्याबरोबर हे जे लोक निष्पाप लोक मारले गेले त्यांच्या परिवारांना सुद्धा याची खूप त्यांना आज खूप बरं वाटलं असेल की काहीतरी बदला आपल्या देशाने आणि आपल्या सैन्य दलाने घेतला आहे, ते त्यांच्या मनात खूप चांगलं वाटलं असेल आज। आणि मला आणि तुम्हाला सर्वांना याच्याबद्दल खूप गर्व वाटला पाहिजे की आपली सेना आणि आपले सरकार हे आपलं किती सक्षम आहे। नक्कीच सर, ज्या पद्धतीने हा जो काही हल्ला झालेला होता किंवा ज्या निष्पाप पर्यटकांना मारलेलं होतं ते जर बघितलं तर दहशतवादी हल्ले हे यापूर्वीपासून होतच होते। म्हणजे मसूद अझहर म्हणा किंवा हे म्हणजे कोणी पहिल्यांदा ह्या दहशतवादी हल्ल्याची किंवा हे जे काही तिकडे मारलं गेले ह्याची जबाबदारी घ्यायला पुढे येत नव्हतं। हे सगळं जर बघितलं
तर तुम्ही अनेक वेळेस जम्मू काश्मीरच्या बॉर्डरवरती किंवा जम्मू काश्मीरमध्ये कारगिलच्या त्या सेक्टरमध्ये काम केलेलं आहे. एकूणच तिथली परिस्थिती काय आहे आणि कशा पद्धतीचं वातावरण, दहशतवादी हमले होतात किंवा दहशतवादी येतात त्यावेळेस कशा पद्धतीचं वातावरण असते? हे वातावरण म्हणजे हे लाईव्ह सिच्युएशन आहे, म्हणजे हे हमेशा चालूच असतंय. हे दहशतवादी किंवा त्यांचे आका म्हणतो आपण, जसे हे पाकिस्तानी आर्मी त्यांना सपोर्ट करते, ते हमेशा बघत असते की केव्हा आपल्याला मौका मिळेल आतमध्ये येण्यासाठी. आपण लाईन ऑफ कंट्रोल किंवा इंटरनॅशनल बॉर्डर कुठूनही येऊ शकतात, ते कसे आपण आतमध्ये येऊ शकतो. मग आत मारल्यानंतर तसे लोकांचा सपोर्ट घेऊन, काही लोक म्हणजे तिथले लोकल लोक असते त्यांचा सपोर्ट घेऊन, आणि मग असे नॉर्मल निष्पाप नागरिक असतील किंवा सैन्य बल असेल किंवा अर्धसैन्य बल असेल, यांना टार्गेट बनवून कसं करू शकतो. तर हे सारखं चालू असणारं सिच्युएशन आहे. जसं लाईन ऑफ कंट्रोलवर ज्यावेळेस ते प्रयत्न करतात आतमध्ये यायला, बऱ्याचपैकी फायरिंग होते, आणि त्या फायरिंगमध्ये नुसत्या साध्या स्मॉल आर्म्स फायर नाही, आर्टिलरी फायर शेलिंग, मॉटर शेलिंग, ह्याचा ते आड घेऊन ते आतमध्ये घुसायचा प्रयत्न करतात. आपण ते प्रयत्न विफल करण्यासाठी बरेच आपण सुद्धा हत्यार वापरतो, पण काही वेळा ते आतमध्ये येण्यात सक्सेसफुल होतात. आणि त्यांना गाईड करणारे काही लोक असतात, त्यांच्यामुळे त्यांना जो आपला इलाका आहे ते त्यांना गाईड करू शकतात आणि व्यवस्थित आतमध्ये आणून नेऊ शकते. पण त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हमेशा जे आपले सैन्य बल असेल, अर्धसैन्य बल असेल, पोलीस असेल तिथले जम्मू अँड काश्मीरचे, त्यांना हमेशा सतर्क राहावं लागतं की हे कुठं हल्ला करू शकतात, या कोणते लोक यांना मदत करू शकतात. तर हे सगळं जिवंत सिच्युएशन आहे, लाईव्ह सिच्युएशन ज्याला म्हणतात. हे कॉन्स्टंटली आपल्याला सगळ्या आर्म फोर्सेसच्या लोकांना, पोलीसला हमेशा सतर्क राहावं लागतं. तर हे प्रॅक्टिकल जे सिच्युएशन आहे आपल्या लाईन ऑफ कंट्रोलवर, ते हे चालूच असतंय. म्हणजे असं नाही की आज सुरू केलं मग काही दिवस असते. फक्त काही वेळेस कसं असतं, बर्फ असतो, ज्यावेळेस खूप बर्फ पडलेला असतो त्यावेळेस सगळे पासेस असतात, ते आपल्या पहाडावरून पीर पंजाल तिथल्या एरियावरनं जे पासेस असतात ते बंद झालेले असतात बर्फामुळे. त्यावेळेस त्यांना आतमध्ये येणं जरा म्हणजे खूप अवघड जात आहे. पण जे आतमध्ये येणार असते ते त्यावेळेस शांत बसलेले असते. ज्यावेळेस बर्फ वितळायला सुरुवात होतो, ज्यावेळेस त्यांना हरकत करायला मौका मिळतो, त्यावेळेस त्यांना हे थोडंसं ऍक्शन करायला टाइम मिळतो. नक्कीच. आता ज्या दिवशी हा जो काही पहलगामचा हल्ला झालेला आहे, त्याच्यानंतर भारताने तर फारच ताठर आणि कडक भूमिका घेतलेली होती. अनेक गोष्टींवरती निर्बंध घातलेले होते. अगदी पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये जिथे जिथे असतील त्यांना पाठवण्याची व्यवस्था किंवा त्यांनी 48 तासात तिथून जावं इथपर्यंत आपल्या भारताने त्याची खबरदारी घेतलेली होती. आज खरं तर 244 ठिकाणी भारतातल्या या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती एक मॉक ड्रिल घेण्यात येणार होतं. ऍक्च्युली मॉक ड्रिल होण्याच्या अगोदरच आज बुधवारच्या पहाटे एक म्हणजे साधारण 1:30 वाजता भारताने हे जे काही दहशतवादी हल्ले आहेत, दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्याचे जे काही हे केलेले आहेत हल्ले, ते केलेले आहेत. एकूणच मॉक ड्रिल हे जे काही असते, हे मॉक ड्रिल कशासाठी घेतलं जाते आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीने होतो? हे कोणत्याही देशाला आणि खास तौर पे आपल्यासारख्या देशाला, इस्रायल सारखे देश आहेत किंवा दुसरे असे देश आहेत जिथं असे आतंकी हमले होणं किंवा आपले जे आजूबाजूचे देश आहेत ते आपल्या विरुद्ध असल्यासारखे, हमेशा त्यांच्या मनात आपल्या देशाबद्दल द्वेष भावना असते किंवा आपल्या विरुद्ध असते, त्यांचे सरकार असो, त्यांचे सैन्य बल असो. तर आपल्या नागरिकांना हमेशा तत्पर आणि हमेशा तयार राहायला पाहिजे की हे दुसरे देश आपल्या खिलाफ काही ऍक्शन करू शकतात. तर आपल्या सरकार किंवा आपले जे ऍडमिनिस्ट्रेशन असतं ते याचे मॉक ड्रिल्सचे जे आपल्याला आता आदेश आले होते, आज 7 मे आहे, त्या दिवशी आपण करायला पाहिजे. तर हे मॉक ड्रिल्स जे असतात ते एक तयारी असते. जर हमला झाला, चुकून हमला झाला किंवा सरप्राईज हमला झाला, तर हे मॉक ड्रिल केल्याने काय काय होतं की सगळे नागरिक असते
सगळे जे आपल्यासारखे म्हणजे फौजी एक्स रिटायर्ड लोक असतात किंवा जे NCC कॅडेट्स असतात, बाकी जे सुशिक्षित लोक असतात, त्यांना कळतं की आपण कसं काय ऍक्शन करायला पाहिजे. कोणताही हमला झाल्यावर नंतर ऍक्शन करणं हे म्हणजे एक अनप्रिपेअर्डनेस आहे, आपली तयारी नाहीये. जर चांगला देश असेल आणि चांगली सेना असेल, चांगलं ऍडमिनिस्ट्रेशन असेल, त्या ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये तयारी चांगली करणं हेच तुमची तत्परता असते. तर हे मॉक ड्रिल करणं म्हणजे मॉक ड्रिल मध्ये काय करू शकतात की जर हवाई हमला होत असेल तर सायरन वॉर्निंग तुम्हाला मिळते. तर सायरन वॉर्निंग मिळाल्यानंतर काय करायला पाहिजे किंवा त्याच्या आधी काय आपण ऍक्शन करायला पाहिजे. रात्रीच्या वेळेस लाईट्स न ऑन करायला पाहिजे. तुम्हाला जर आठवत असतील तुम्ही जरा म्हणजे अजून पहिल्याच 1971च्या आधी, तर 1971 मध्ये कसं ब्लॅकआउट व्हायचे, त्यावेळेस आपल्या सगळ्या बिल्डिंग मध्ये विंडोजवर ब्लॅक पेपर लावलेले असायचे आणि वॉर्निंग सायरन झाल्यावर सगळ्यांना म्हणायचे की तुम्ही बिल्डिंगच्या बाहेर या, ओपन ग्राउंड मध्ये या, तुम्ही खाली डोकं लावून झोपा किंवा स्प्रेड आउट होऊन झोपा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी इकट्ठा राहू नका. कुठे अगर अंडरग्राउंड कुठे बंकर्स टाईप असेल त्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये जाऊन जा. जसं इस्रायल देश आहे त्याच्यामध्ये ऑलमोस्ट प्रत्येक घरात बंकर बनलेले आहेत अंडरग्राउंड. त्यांना जसं सायरनची वॉर्निंग मिळते ते अंडरग्राउंड बंकर मध्ये जातात. तसं आपल्या देशात एवढं डेव्हलप झालं नाहीये, पण जे बॉर्डर एरियाज आहेत त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी असं झालेलं आहे की जे बंकर्स बनलेले आहेत त्याच्यात आतमध्ये जाऊ शकतो आपण. पण आपल्या स्वतःच्या घरात सुद्धा काही जशा आपल्या जुन्या होत्या महाराष्ट्रामध्ये लादण्या होत्या किंवा असे ठिकाण होते किंवा आता अपार्टमेंट झाल्यात सिटीज मध्ये, तिथे सुद्धा अंडरग्राउंड जिथं जिथं आपल्याला लोकेशन आहेत त्याच्यामध्ये जाऊन आपण आपल्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओव्हर क्राउडिंग नाही पाहिजे कुठे. ओव्हर क्राउडिंग म्हणजे आपल्याला कोणता आपल्या अगेन्स्ट हमला होऊ शकतो, या तर एअरक्राफ्ट येऊ शकते, या तर मिसाईल्स येऊ शकते जे लॉंग रेंज मिसाईल्स आहेत. या एक्स्ट्रीम केसमध्ये जे होणार नाहीये, पण अगर एक्स्ट्रीम केसमध्ये न्यूक्लिअर अटॅक झाला तर न्यूक्लिअर अटॅक साठी काय रिस्पॉन्स घ्यायला पाहिजे, कशा तरीकेने पब्लिकने बिहेवियर करायला पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट जी मी वैयक्तिकरित्या सांगू शकतो की कधीही पॅनिक करायला नाही पाहिजे. पॅनिक करण्यात सगळ्यात म्हणजे चूक होते की पॅनिक झालं म्हणजे अफरातफरी मचणं. तसं न होता त्याच्याकरता गव्हर्नमेंट किंवा ऍडमिनिस्ट्रेशन हे मॉक ड्रिल करायचा मेन उद्देश आहे की एक तरतीबनी एक प्रोसिजरनी तुम्ही असा ऍक्शन झाल्याचं त्याच्या खिलाफ तुम्ही कसं आपल्याला वाचू शकता, आपल्या रिसोर्सेसला वाचू शकता. म्हणजे याच्यात नुसतं ह्युमन रिसोर्स आहे, त्याच्या व्यतिरिक्त जे आपले इन्स्टॉलेशन आहेत महत्वाचे, त्याच्यामध्ये आपले एअरफील्ड आले, तुमचे न्यूक्लिअर एस्टॅब्लिशमेंट असतील, पॉवर प्लांट्स असतील किंवा वॉटर सोर्सेस असतील, असे महत्वाचे जे ठिकाण आहेत ते कसे आपण प्रोटेक्ट करता येईल ते म्हणजे सैन्य बलात जे इक्विपमेंट आहे त्यांनी तर करतेच आहे, पण आम नागरिक दुसरे लोक सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन हे कसं प्रोटेक्शन देऊ शकतो त्याच्यासाठी हे मॉक ड्रिल करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक नागरिकांनी त्याच्यात सहभाग घेणं जरुरी आहे आणि ह्याला आपल्या जीवनात अनुसरण करणं जरुरी आहे की कसं झालं तर आपण कसं रिॲक्शन करू शकतो. बरोबर. हे एक्स्ट्रीम केस मध्ये आपण प्रिपेअर्ड राहण्यासाठी हे आपल्याला आदेश दिले जातात आणि आपण ते पालन केले पाहिजे. मग हे जे मॉक ड्रिल आहे हे 7 तारीख दिली होती, हे आपण आजच्या तारखेला त्याचं आपण पालन केलं पाहिजे. पण त्याच्या म्हणजे आपल्याला खुशी आणि तुम्हाला चांगलं वाटत असेल की आपण हे जे सरप्राईज फॅक्टर अचीव्ह केलंय आज हो आपल्या गव्हर्नमेंटनी, आर्म फोर्सेसनी. बरोबर. हे मॉक ड्रिल सुरू होण्याआधीच आपण कसं त्यांच्यावर हे अटॅक म्हणजे हमला केला आहे किंवा त्यांना डिस्ट्रॉय केलाय मिसाईल्स आणि ह्याच्याने. आता ज्यावेळेस तुम्ही म्हणालात की मिसाईल्सचा तुम्ही एकदा दोनदा उल्लेख केला तुमच्या बोलण्यामध्ये, मॉक ड्रिल कशाला करायला पाहिजे ह्याचं सविस्तर एकदम चांगलं तुम्ही माहिती दिलेली आहे. सर्वसामान्य जनतेला कशा पद्धतीने वागायला पाहिजे अशीच परिस्थिती उद्भवली तर हे खरं तर मॉक ड्रिल मधून सांगितलं जाते. आपण बघितलं की मिसाईल्सचा जी काही मिसाईल्स आपल्या या ऑपरेशनमध्ये वापरण्यात आलेली होती, ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेली आहेत, त्याच्यामध्ये ब्रह्मोस आपण नेहमी ऐकतो किंवा 26 जानेवारीला आपण जी काही परेड असते त्याच्यामध्ये आपण ही मिसाईल्स आपण बघत असतो. या व्यतिरिक्त
सुखोई किंवा अशा विमानांचा देखील वापर करण्यात आलेला आहे. एकूणच या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल की एकूणच ब्रह्मोस किंवा आणखीन कशा पद्धतीची मिसाईल्स या अटॅकमध्ये वापरण्यात आलेली आहेत? हे जे आपल्याकडं जे कोणतेही असं दुश्मनच्या खिलाफ अटॅक करण्यासाठी मल्टिपल आपल्याजवळ फॅसिलिटीज असतात किंवा मल्टिपल लॉन्च पॅड असतात. लॉन्च पॅड म्हणजे काय? हवाई जहाजच्या थ्रू करणं, मग जमिनीवरनं करणं, लॉन्च करणं, किंवा समुद्रावरनं शिपच्या थ्रू लॉन्च करणं. आता या पर्टिक्युलर केसमध्ये समजा एअर लॉन्च केलेले मिसाईल्स आहेत, ते एअर मधून लॉन्च केलेले मिसाईल्स आहेत, ते आपल्याजवळ लेटेस्ट जे विमानं आहेत, रफेल झालं, तुमचं सुखॉय 30 झालं, किंवा मिराज सुद्धा पहिले जे विमान आहेत, बाकी सुद्धा जे विमान होते त्यांच्याजवळ कॅपेबिलिटी असते. आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे म्हणजे मिसाईल्स असो किंवा रॉकेट्स असो किंवा बॉम्ब्स असो असे माउंट केले जातात. तर आपल्या बॉर्डरमध्ये राहून लॉंग रेंज मिसाईल्स असतात, त्या मिसाईल्सनी ॲक्युरेट, ज्याला प्रिसिजन गायडेड म्युनिशन्स म्हणतात, त्या प्रिसिजन गायडेड म्युनिशन्सनी टार्गेटवर ॲक्युरेट हमला केला जातो. तर तुमच्या जे बाजूचे सिव्हिल लोक असतील किंवा बाजूच्या एरियाला डॅमेज बिलकुल कमी होण्याचे चान्स असतात. म्हणजे तुम्ही जे टार्गेट चॉईस केलं आहे ते आपल्या इंटेलिजन्सने आपल्याला प्रोव्हाइड केलं की हे टार्गेट आहे, ते ॲक्युरेट तुम्ही त्या टार्गेटवर जाऊ शकतात. म्हणजे ते मिसाईल किंवा बॉम्ब जाऊ शकतात आणि त्याला टार्गेट करतात. आता हे कसं सिमेंटचे कन्स्ट्रक्शन होतंय, म्हणजे त्यांचे बिल्डिंग होते, त्या बिल्डिंगला भेदायला त्या मिसाईल्स किंवा बॉम्बची केपेबिलिटी पाहिजे की तेवढं सिमेंट तोडून ते आतमध्ये जाणं आणि तिथं आतमध्ये डिस्ट्रॉय करणं. एक तर बिल्डिंगला तोडणं आणि त्याच्या आजूबाजूच्या एरियाला डॅमेज करणं, हे ॲक्युरेसी राहणं जरुरी आहे. ते मिसाईल ब्रह्मोस असो, स्क्रॅप असो किंवा स्कॅप मिसाईल आहे, ते लांबून म्हणजे बियॉन्ड व्हिज्युअल रेंजचे मिसाईल्स आहेत, म्हणजे लांब पल्ल्याचा मारा करतात. असे बरेच आपल्याजवळ वेगवेगळे जे वेपन सिस्टम्स आहेत त्यांनी आपण लॉन्च करू शकतो. तर त्याप्रमाणे ह्या पर्टिक्युलर ऑपरेशन मध्ये असं त्यांनी लॉन्च केलंय आणि डिस्ट्रॉय केलंय त्यांचे स्पेसिफिक टार्गेट्स. नक्कीच आपण ते बघितलेलं सुद्धा होतं. आता जसं तुम्ही म्हणालात की लॉंग म्हणजे खूप लांब राहून ही मिसाईल्स जी आहेत ती अटॅक करू शकतात आणि पर्टिक्युलर म्हणजे एखादं टार्गेट त्यांनी सेट केलं की तिथे फक्त जाऊन ती मिसाईल्स तिथे अटॅक करतात. त्याच्यामध्ये आजूबाजूची सिव्हिलियन्सची घरं असतील किंवा इतर काही असा वस्ती असेल तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. आपण बघितलेलं आहे की पाकिस्तानने ज्या वेळी हल्ले केलेले आहेत आपल्यावरती किंवा अटॅक केलेले आहेत त्यावेळेस सर्वसामान्य माणसांचे जीव गेलेले आहेत किंवा एकतर आपल्या सैनिकांचे जीव गेलेले आहेत. या सगळ्याचा विचार करता आजचा जो काही आज भारताने जे काही हल्ले केलेले आहेत, ज्या 9 ठिकाणी हल्ले केलेले आहेत, त्याचा जर विचार केला तर तिथे कुठेही पाकिस्तानचा लष्करी तळ नाही किंवा कुठेही सर्वसामान्य माणसांचे काही नागरी वस्त्या आहेत त्या कुठेही नाहीयेत. हे जे तळ उद्ध्वस्त केलेले आहेत ते दहशतवाद्यांचे आहेत. एकूणच भारताच्या या संयमी आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने म्हणजे अजूनही आपण चांगल्या पद्धतीने वागतोय, चांगल्या पद्धतीने सांगतोय की तुम्ही अशा पद्धतीचं वर्तन करू नका. काय सांगाल? कारण आतापर्यंत भारताने नेहमीच संयमाची भूमिका घेतलेली आहे. भारत हा एक देश आहे आणि आपली संस्कृती हे सर्वात महान संस्कृती आहे असं मी मानतो. आणि आपण महाराष्ट्रीयन सुद्धा जे आपले लोक जास्त लोक आपले ऐकतील, प्रोग्राम ऐकतील, आपल्या शिवाजी महाराजांनी ही सुद्धा संस्कृती आहे की आपण असं कोणी निष्पाप लोकांवर किंवा असं कोणावरही आपण स्वतःहून कधी हल्ला केला नाही, काही हमला केला नाही. आपल्यावर कोणी अत्याचार करत असेल, आपल्यावर कोणी आपल्याला त्रास देत असेल तर नक्की आपल्याला हक्क आहे की आपण त्याला आणि हमला करू. आणि आपला धर्म आहे की आपण त्यांना डिस्ट्रॉय करायचं गरजेचं आहे. जर आपण त्यांना नाही केलं तर ते आपल्याला अजूनही त्रास देतील. तर त्या त्रासाला आळ घालण्यासाठी म्हणजे त्याला थांबवण्यासाठी आपण हे ऍक्शन करायलाच पाहिजे. पण आपली संस्कृती, आपला जो ओव्हरऑल आपली विचारसरणी आहे भारताची पहिल्यापासूनच, आज नाही किती वर्षापासून आहे, आपल्या पुराणा काळापासून आपण ही संस्कृती ठेवली आहे की आपण निकारण कोणालाही त्रास देत नाही आपण.
पण जर दुश्मन आपल्यावर हमला करायचा विचार करतो तर त्याला सडेतर उत्तर देणं हे आपला धर्म आहे आणि तेच आपण करतो. पण आपली एवढी माणुसकी असते आपल्यामध्ये की जरी आपला दुश्मन देश असेल तर त्यांच्या आम नागरिकाला आपण कधीही त्रास देत नाही. आपण कधी त्यांचं नुकसान हो हे कधी आपल्या मनात येत नाही, ना सामान्य नागरिकाच्या मनात येतं, नाही आपल्या गव्हर्नमेंट किंवा आर्म फोर्सेसच्या मनात येतं. आणि मी जेव्हा याच्यात सैन्यात सेवा केल्याबद्दल मला एवढा गर्व आहे की आपली सेना इतकी चांगली आहे त्या बाबतीत की कधीही निष्पाप व्यक्ती, चाहे जम्मू काश्मीर असो, की खूप लोक आपले ऐकतात हे प्रोग्राम, बरेच टीव्ही चॅनलवर ऐकतात, की कधीही आपण जम्मू काश्मीरच्या आम नागरिक आहे, कधीही कोणाला त्रास होऊ नये असा आम्ही हमेशा विचार करतो. मी ज्यावेळेस तिथं जम्मू काश्मीर मध्ये होतो बऱ्याच वेळा आम्ही या लोकांची मदत केली आहे. म्हणजे नॉर्मल आपलं काम सोडून काही काही वेळेस आपण आपलं जे जेवढी सीमा असते त्याच्या पलीकडे जाऊन या लोकांची मदत केली आहे आणि हमेशा माणुसकीने त्यांना आपण बघितलंय. आणि हा जो हमला केलाय तो स्पेसिफिकली जे टेररिस्टचे टार्गेट होते, त्यांचे हेडक्वार्टर होते, त्याच्यावर ह्या संस्कृतीमधून आलोय की कोणाला विनाकारण न त्रास देता आपण ह्याला आपण ऍक्शन घेतलेला आहे. नक्कीच. हे सगळं करत असताना म्हणजे आता जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही देखील तिथे जम्मू काश्मीरला ज्यावेळेस तुम्ही होतात त्यावेळेस कशा पद्धतीने काम करत होतात, हे सगळं सुरू असताना आज देखील ज्यावेळेस आपण हे दहशतवादी जे त्यांचे तळ आहेत ते उचकटून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा टाकलेले आहेत, हे असताना अजूनही पाकिस्तानचं मात्र जे काही आहे त्यांचे जे काही त्यांचे जे काही मंत्री आहेत की जे सूचना प्रसारण मंत्री असतील किंवा कोण असतील ते असंच सांगतायत की भारताने हे जे काही केलेलं आहे हे चुकीचं केलेलं आहे आणि त्याचा करारा जबाब आम्ही आमच्या सुद्धा कृतीमधून करून देऊ. हे सगळं जर बघितलं, एकूणच जर बघितलं, तिकडे UN मध्ये सुद्धा म्हणजे युनायटेड नेशन्स मध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे काही झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे आणि पाकिस्तानने याची जबाबदारी घेऊन, दहशतवादी संघटनेने ह्याची जबाबदारी घेऊन त्याच्यावरती काय असेल ते उत्तर द्यायला पाहिजे. मात्र हे सगळं न करता पाकिस्तानचं जी काही गुरकावण्याची जी भाषा आहे किंवा आपण पुन्हा एकदा आपला जो काही आवाज आहे तो वाढवण्याची जी भाषा आहे ही जर बघितलं तर भारताचं सैन्य, भारताची पॉलिसी आणि एकूणच पाकिस्तानची ताकद याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने तुम्ही काय याच्या संदर्भात सांगाल? बघा, पाकिस्तान हा जो देश आहे यांनीच त्याला प्रोत्साहन दिले टेररिझमला, मिलिटन्सीला. तर तो कधी ऍक्सेप्ट करणार नाही, त्यानं म्हणजे कधी मानणार नाही की हे आम्ही केलंय, आम्ही टेररिस्ट तुमच्यात मिलिटंट पाठवले, टेररिस्ट पाठवले, असं कधीच करणार नाही. आणि त्याचा मकसदच आहे पाकिस्तानचा की जम्मू अँड काश्मीर मध्ये कसं तुमचं असं वातावरण पैदा करावं की ते आपल्या देशाला नुकसान करेल. पंजाब मध्ये पण थोडं बहुत असं करायचा प्रयत्न करतात ते. तर आपण म्हणजे त्यांच्या जे भाष्य आहेत, मंत्री असो कोणी असो, ते त्यांच्या आवामला किंवा त्यांच्या जनताला ते सांगू इच्छितात की आम्ही हे गपचीप बसलो नाही, आम्ही काहीतरी जबाब देऊ. आणि स्वाभाविक रिॲक्शन असते कोणाचंही. कोणत्याही देशात आम्ही जसं त्यांचे मिसाईलनी डिस्ट्रॉय केलंय ते त्यांच्या पब्लिकला किंवा आवामला ते सांगण्याचा प्रयत्न करतात की नाही आम्ही गपचीप बसलो नाही, आम्ही ह्याचा सुद्धा जबाब देऊ. तर ते चालत राहणार. पण असं आहे की आपली जी डिफेन्स फोर्सेस आहेत, आपल्या गव्हर्नमेंटनी, आपल्या नागरिकांनी ह्याच्यासाठी सावध राहणं जरुरी आहे. आणि आपली जे सैन्य आहे, आपले हे गव्हर्नमेंट आहे, ते हमेशा ह्याच्यासाठी तयार असतंय. किंवा कोणताही आपण जर काही त्यांचं डिस्ट्रॉय केलंय किंवा त्यांचं बर्बाद केलंय, मिसाईल अटॅकनी केलंय, त्याचे 9 ठिकाण केलंय, थोडा बहुत त्यांचा प्रतिसाद येणार. पण त्या प्रतिसादासाठी कोणताही चांगला सक्षम देश, सक्षम सैन्य त्या प्रतिसादासाठी कसा तयार आहे आणि त्याचा कसं प्रत्युत्तर देऊ शकतो हेच म्हणजे महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपलं सगळं सैन्य आणि सरकार सुद्धा बहुतेक म्हणजे सगळे तयारच असणार आहेत. आणि मला याच्यात पूर्ण विश्वास आहे की आपण तयार आहे. आणि त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या वागण्याने आपल्याला काही फरक पडत नाही. आपली तयारी कशी आहे
आणि आपण कसा जबाब देऊ शकतो ते सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि आपण तयार आहे, त्याच्यात मला पूर्ण विश्वास आहे. जेव्हा आम्ही होतो त्यावेळेस तयार होतो आणि आता तर अजून जास्त तयारी आहे आपली हे सगळं सिच्युएशन हँडल करण्याची. नक्कीच. ब्रिगेडियर दशरथ, आपण खरं तर या अनेक मोहिमांमध्ये म्हणजे दहशतवाद विरोधी मोहिमांमध्ये सुद्धा तुम्ही तिकडे प्रत्यक्ष सहभागी झालेला होतात. पुन्हा मी तुम्हाला त्या थोड्याशा काळामध्ये घेऊन जाऊ इच्छिते की ज्यावेळेस तुम्ही तिथे डिप्लॉयमेंट तुमचं तिथे नेमणूक होती किंवा तुम्ही तिथे काम करत होतात, कशा पद्धतीचं वातावरण म्हणजे बर्फ, पहाडी एरिया हा सगळा गृहीत धरून तिथल्या सगळ्या एकूणच परिस्थितीला सामोरं जाताना तुम्हाला काय कसरत करावी लागत असे का, किंवा कशा पद्धतीचं वातावरण तिथे असायचं? हे पूर्ण वातावरण ज्यावेळेस सगळे आमचे सैन्य बल तिथं डिप्लॉइड असते ते सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. म्हणजे बर्फ असो, उंच पहाडी असो, थोडं बहुत जंगल असो, जंगलचा एरिया आहे, जसं काश्मीर व्हॅलीच्या तिथं जंगलचा एरिया आहे. आणि हे सर्व म्हणजे आणि समोरच्या सैन्याचे सुद्धा फायरिंग चालू असतं, लाईव्ह फायरिंग होतं. आमच्या वेळेस तर 100% लाईव्ह फायरिंग होतं. म्हणजे त्याच्यात आर्टिलरी शेलिंग, मॉटर शेलिंग, स्मॉल आर्म्स फायर मध्ये मोठे मोठे वेपनचा इस्तेमाल करणं, त्या सगळ्याला सामोरे जात हे वेदरचं कंडिशन आहे त्यांना सामोरे जात त्याच्या व्यतिरिक्त हे जे आतंकवादी घुसायच्या प्रयत्न करायच्या मध्ये आणि त्याला काही लोक तिथले लोक सपोर्ट दिल्याशिवाय काम होत नाही. तर जे काही लोक त्यांना लोक सपोर्ट करत होते त्यांच्यासाठी हे सगळं हँडल करायचं आणि कंट्रोल करायचं. आणि आपली जिम्मेवारी काय, त्यांना पहिल्या तर घुसू द्यायचं नाही आणि जर चुकून घुसले तर त्यांचा खात्मा करायचं. हे सिच्युएशन हमेशा लाईव्ह सिच्युएशन असतंय. तर आमच्या वेळेस जे माहोल होता त्याच्यासाठी आम्ही हमेशा तत्पर राहायचो आणि 24 घंटे आणि आठवड्यातल्या 7 दिवस त्याचे 365 दिवस असे वर्षानुवर्ष आपल्याला हे लाईव्ह सिच्युएशन हँडल करण्यासाठी हमेशा तत्पर राहावं लागत होतं. आणि त्यासाठी आम्ही बरंच म्हणजे मेहनत घेतली. मेहनत नुसती नसते, त्याच्यासाठी तुमचे म्हणजे रिसोर्सेस वापरावं लागते, इंटेलिजन्स वापरावं लागतं, सर्वेलन्स वापरावं लागतं. हे सर्वात मोठ्या गोष्टी असतात त्याच्यासाठी. आणि लोकलचा सपोर्ट तुमच्याकडून असावा हे पण प्रयत्न तुम्हाला करावे लागतात. हे सगळं तुम्ही हँडल आणि कंट्रोल करण्याची जरुरी असते. आणि आमच्या वेळेस आम्ही हेच केलं आणि बऱ्याच आमच्या युनिटने सक्सेस हासिल केला त्यावेळेस. बरोबर. एकूणच आता पुन्हा एकदा पहलगाममध्ये जो काही पर्यटकांवरती जो काही हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 26 निष्पाप पर्यटकांचा जो काही जीव गेलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती हा जो काही ऑपरेशन सिंदूर मार्फत भारताने जो काही जबाब पाकिस्तानला दिलेला आहे तो खरंच करारा जबाब आहे. आणि याच्या पुढेही पाकिस्तानने अशा पद्धतीची जर गुस्ताखी केली तर ती माफ केली जाणार नाही हे तर 100% आहे. ब्रिगेडियर सुमन दशरथजी, आपण थेट पुण्यावरून आमच्याशी जॉईन झालात आणि एकूणच परिस्थिती काय असू शकते, कशा पद्धतीचं हे जीवनमान असू शकते आणि भारत कशा पद्धतीने सक्षम आहे या संदर्भात तुम्ही आमच्या चॅनल बरोबर बातचीत केली त्याबद्दल संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे आभार तर मानतेच. परंतु यामध्ये पुढे वेळोवेळी होत राहणारे जे काही परिस्थिती असेल त्यामध्ये देखील आपला सहभाग, आपलं मार्गदर्शन आणि आपलं जे काही लोकांना जनतेला एक जो संदेश द्यायचा आहे तो निश्चितच आपल्याकडून आम्ही घेत राहू. आता आपण आमच्याशी जॉईन झाला त्याबद्दल संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय हिंद. जय हिंद मॅडम. आणि मला खूप खूप बरं वाटलं तुमच्याशी जोडून. आणि फक्त एक संदेश मी तुम्हाला आणि सर्वांना देण्यास प्रयत्न करतो की आपलं जे सरकार आपलं सैन्य करतंय त्यांचा आपण साथ दिली पाहिजे आणि त्याच्यावर आपण गर्व केला पाहिजे. आणि मला आणि तुम्हाला सर्वांना आज खूप गर्व वाटतो की आपल्या सैन्याने हे ऍक्शन केलं आहे आणि हमेशा आपला जो झेंडा आहे तो हमेशा फहरत राहील. आणि हे आपला देश आहे, खूप महान देश आहे आणि याचं संरक्षण आणि याची रक्षा सर्वांनी मिळून केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद सर.